हॅलो, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात सगळे? सगळ्यांची आता जेवणाचीच तयारी चालू असेल असं मला वाटतंय. तर पटापटा जॉईन करून घ्या. आजचा लाईव्ह खूप खास आहे, कारण मी बनवत आहे राजमा चावल रेसिपी. सर्वांनी मला हाय मेसेज नक्की करा, जेणेकरून मला कळेल कोण कोण लाईव्ह बघतंय. तर आता मी राजमा चावलची तयारी करते. त्यासाठी मी लसूण घेतला आहे, हा पहा, तो सोबते. राजमा चावल कोण कोण खातंय, कोणाला आवडते राजमा चावल? ॲक्च्युली राजमा चावल आपल्या कोकणात जास्त नाही खात. पंजाब या साईडला लोक जास्त खातात, म्हणजे तिकडची एक खासियत आहे राजमा चावल. तर मी आज बनवण्याचा प्रयत्न करते, कारण माझ्या मोठ्या मुलीला आणि मिस्टरांना खूप आवडतो. आणि मागच्या वेळी मी दिल्लीला गेलेले, तर तेव्हा मी राजमा चावल खाल्लेला, माझ्या फ्रेंडने बनवलेला. खूप आवडला मला तिच्या हातचा. तर म्हटलं बघू आपण पण एकदा ट्राय करूया की राजमा चावल कसा लागतो आणि बघू कसा बनतो आहे ते. तर लसूण मी थोडीशी सोलून घेते. तर मी इथे ग्रोसरीमधून राजमा घेतले. आणि हाय श्रुतीताई, धनुताई. राजमा चावल खाऊ की राजमा चावल खाऊ की तुझ्यासाठी मी राजमा चावल बनवते. प्रीती मेहतर, हाय ताई, कशा आहात तुम्ही? टीजी दादा गामर, हाय, हॅलो एव्हरीवन. तर आज अविनाश कुमार, हाय, कहाँ से हो? हम तो महाराष्ट्र से है भैया जी, हेलो. तो आज मी बनवते राजमा चावल. हाय हाय हाय. राजमा चावल खाने के लिए आ जाइएगा. तो मैंने लहसुन चिल्ली है, लसूण मी सोलून घेतली. आता त्याला कुटायची. आप कहाँ कहाँ से हो? कहाँ से हो आप दीदी? मैं महाराष्ट्र से हूँ, गोवा साइड के हम. हमने तो खा लिया. हाँ, आपने तो खा लिया, लेकिन हम खा रहे हैं अभी. आज बनाएंगे राजमा चावल. मेरी बेटी को बहुत पसंद है, इसलिए. ओह, आप कानपुर से हो? कोकण से है क्या? हाँ, हम कोकण से है, हमारा गांव कोकण है. तो आज हम बना रहे हैं राजमा चावल. तो आइए स्टार्ट करते हैं. आप कहाँ से हो? ओमकार पडवाल. तो अभी मैं ना रेसिपी स्टार्ट करती हूँ बनाने के लिए. तो आप देख लेना. ये थोड़ा सा
तो मैं अभी स्टार्ट कर रही हूँ। गैस तो जलाया ही नहीं है और स्टार्ट कैसे करेंगे। तो मी पहिलं ऑइल टाकले, तुम्ही पाहू शकता। आपण थोडंसं, जास्त नको ऑइल, ऑइल इज अ फॅटी। और सगळ्यात चांगलं म्हणजे नमस्ते दीदी, कैसे हो? हाँ मैं ठीक हूँ, आप कैसे हो? हाय, हॅलो। तर आपल्याला पहिलं हिंग टाकायचं आहे। हिंग सगळ्यात महत्त्वाचा। त्यानंतर असा कद्दूकस केलेला लसूण टाकायचं आहे। और ये अच्छे से भुनना है, आप देख सकते हो। ओके, इसमें लाइट लगाइए, देख सकते हो आप। ओके, तो अभी रेसिपी को स्टार्ट किया है। अब मैं इसमें डालो, आता मैं याच्यामध्ये टाकते। अभी मराठी और हिंदी दोनों पीपल बात कर रहे हैं, तो मैं समझ में नहीं आ रहा है हिंदी में बात करूँ या मराठी में। तो मैं दोनों बात करूँगी। पहले ये मैंने प्याज डाली है, मतलब कांदा टाकला आहे याच्यामध्ये। चांगलं परतून घ्यायचं। और मेरे चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करना मेरे चैनल को, और लाइक भी करना। ओके, एक आप रेलवे के स्टेशन मास्टर। ओके, नमस्ते सर। प्रिया बोरकर, लाईक डन। ओके, थँक्यू प्रिया बोरकर, थँक्यू सो मच। आज आपण बनवतोय राजमा आणि त्याच्यासोबत भात, मतलब राजमा चावल रेसिपी। फर्स्ट टाइम बनवते, कशी होणार आहे, काय होणार आहे, नक्की तुमच्यासोबत लास्टला शेअर करणार आहे। त्यासाठी लाईव्ह जॉईन करून राहा। कांदा चांगला, पहिला कोणत्याही जेवणात ना कांदा चांगला भाजायला पाहिजे, तरच त्याची टेस्ट येते। त्यामुळे स्पेशलिस्ट, हाय, गुड आफ्टरनून। हाय, गुड आफ्टरनून। हां, अजून भाजी बनवताय म्हटल्यावर जेवण बाकी आहे का? हां, आज तर आम्ही राजमा आणि चावल दोनच करणार आहोत, आणि सलाद आणि दही, एवढाच आमचा नाश्ता, जेवण। हां, प्रसाद कुंभार, धन्यवाद। धन्यवाद प्रसाद कुंभार। आज आम्ही बनवतोय राजमा चावल, पाहू शकता तुम्ही। हा पहा राजमा चावल,
स्पेशलिस्ट लाईक आणि सबस्क्राईब केले. ओके, तुमचं पण चॅनल आहे, मी नक्की तुम्हाला सपोर्ट करेन, तुम्हाला सबस्क्राईब करेन. धन्यवाद. हेलो, फन एंड स्टडी विथ आर्या. हाय, आ जाओ राजमा चावल खाने के लिए. पिन कुठून करायचं बाबा. कहाँ से पिन करना है वही मुझे नहीं पता. हो आम्ही तुम्हाला पण सपोर्ट करू. मी माझ्या चॅनलवर नक्की सांगते की स्पेशलिस्ट हे जे चॅनल आहे त्यांचं, त्यांना सपोर्ट करा, त्यांना पण लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा त्यांच्या चॅनलला, आणि त्यांचे पण व्हिडिओ पहा तुम्ही. आपण इथं जर आपण प्रत्येकाला जर सपोर्ट केलं तर प्रत्येक जर माणूस पुढे जाईल. जर आपणच त्याचे पाय पाठी खेचले तर इथं कोणी ना आम्ही जाऊ ना तुम्ही जाणार. त्यामुळे सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करायचा असतो. त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करा. मी तुमचे चॅनलला जाऊन मी नक्की तुमचे व्हिडिओ पाहीन आणि तुम्हाला सपोर्ट करेन. धन्यवाद दादा. चॅनल लाईक सबस्क्राईब केलं. फन अँड स्टडी विथ आर्या. थँक्यू आर्या, खूप खूप थँक्यू. माझं पण नवीनच चॅनल आहे, त्यामुळे मी पण सध्या स्ट्रगलमध्येच आहे त्या चॅनलच्या, की चॅनल मॉनिटाईज होईल, व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचतील, सर्वांना आवडतील. पण कसं करायचं काय करायचं हे माहिती नाही. माझ्या पण चॅनलला 1 वर्ष होईल आता डिसेंबरमध्ये. मी पण त्याच ह्याच्यामध्ये आहे की चॅनल चांगलं ग्रोथ होईल. श्वेता मुळी, हॅपी टू सी यू दीदी. थँक्यू श्वेता. आज मी लाईव्ह करते राजमा चावल या रेसिपीचा. तू पण पहा माझी राजमा चावलची रेसिपी कशी वाटते ती सांग. हे बघा, कांदा चांगला भाजला गेलाय आता, बघा पाहू शकता. आता यात टोमॅटो घालायचा. टोमॅटो फन विथ स्टडी विथ आर्या. चालेल, बाय, जाते मी, जेवायचं आहे, भूक लागली खूप. ओके आर्या, बाय. तुला मी राजमा चावल पाठवून देते. बाय बाय. आर्या गेली. आता तुम्ही पहा बाकीच्यांनी जे आहेत त्यांनी. तर पहा, आणि आपण इथं एक लक्षात ठेवायचं, टोमॅटो टाकला ना, टोमॅटो टाकला की आपण त्यात थोडंसं मीठ टाकायचं. त्यामुळे काय होतं, टोमॅटो चांगला सॉफ्ट होतो. मी थोडंसं मीठ टाकलं. जेवणात मला मीठ आवडत नाही.
हॅलो संतोष सरजी, कशा आहे तुम्ही? आम्ही छान आहोत. तुम्ही कशा आहात? कशा आहात सॉरी. तर हे बघा, हा मसाला आहे साताऱ्याचा. माझी एक साताऱ्याच्या मैत्रीण आहे, ताई तर राहतात. त्यांनी मला हा मसाला दिलेला. मी तो जपून जपून एकदम चांगला काहीतरी पदार्थ करायचा असेल तर हा मी म्हणजे असं जपून जपून वापरते. हा मसाला पहा, सातारी मसाला, कांदा लसूण मसाला. आणि त्यानंतर हा आमचा घरचा लाल तिखटवाला. साई किचन, हे कोण आहे? दमयंती घरात, हाय. साई किचन ब्लॉग, हाय. संतोष सारखी, कुठून चालू आहे लाईव्ह? मी हे लाईव्ह जम्मूवरून करते. आम्ही इकडे कामानिमित्त इकडे असतो माझ्या मिस्टरांमुळे. तर हे लाईव्ह इकडून चालू आहे. कोणती रेसिपी शिकवता? ओके, मी बघा राजमाची रेसिपी शिकवते. राजमा साई किचन ब्लॉग, हाय. मी सुद्धा सातारा. ओके, तुम्ही पण साताराच्या आहात का? व्हेरी नाईस. मी समजले ताई. काय समजलं तुम्ही? यायला पाहिजे जेवण करायला. या की या. ऑलवेज आय एम हॅपी विथ वेलकम. केला आहे कंदी पेढे, डॉक्टर अमोल थोरात. कंदी पेढे, वा, साताऱ्याचे कंदी पेढे फेमस आहेत. माझी जी मैत्रीण होती ती मला कंदी पेढे घेऊन यायची साताऱ्यावरून. ऑल द बेस्ट युअर चॅनल ताई. थँक्यू सो मच. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी नक्की चॅनल माझं ग्रोथ करू शकेल. बघू माझं चॅनल कुठपर्यंत जातं आहे. त्यानंतर ही थोडीशी चिरलेली कोथिंबीर आहे ना, ती यात टाकायची. पाहू शकता, थोडीशी टाकायची. त्यानंतर ना ह्या मसाले जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकतोय बघा. त्यामुळे काय होतं, कांदा आणि सगळं व्यवस्थित स्मॅश होतं आणि एक चांगली ग्रेव्ही बनायला ना मदत होते. या जेवण करायला नक्की या. ओके, कमेंट पिन केल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू. न केल्याबद्दल की केल्याबद्दल सॉरी. मला आधी लाईव्ह मी ना फर्स्ट टाइम घेते. मला एवढं काही माहीत नाही लाईव्ह कसं घेतात, पिन कसं करतात. त्यामुळे मी शिकेन आणि करेन. ओके, तर न केल्याबद्दल म्हणत असाल तर सॉरी. केल्याबद्दल म्हणत असाल मी काहीतरी केलं आहे, तुमची ही दिसते मला कमेंट, पण मला माहिती नाही कारण लाईव्हचं एवढं मला माहिती नाही. ब्लॉग टाकते, शॉर्ट टाकते, पण लाईव्ह एवढं जास्त करत नाही. त्यामुळे सॉरी. संतोषसाठी लाईक केला आहे. थँक्यू संतोषजी. सुनीता जानकीवाड, वाव. या सुनीताताई, तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करता त्याबद्दल खूप खूप थँक्यू आणि सपोर्ट करता त्याबद्दलही खूप थँक्यू. तर आज मी तुमच्यासाठी राजमा बनवणार आहे. तुम्हाला पण मी नक्की देईन. रोहन स्पीक, हॅलो. कुठून आहात तुम्ही? मी कोकणातली आहे. कोकणातून बोलते मी. सुनीता किचन ब्लॉग, तुम्ही मला निवांत करा सबस्क्राईब. 2-3 दिवसांनी लगेच सबस्क्राईब करून नाही तर गायब होऊन जाईल. ओके. साई किचन ब्लॉग, तुम्ही माझ्या चॅनलवर ना एक काम करा, माझ्या चॅनल हे करा, कमेंट करा. त्यामुळे मी तुम्हाला सबस्क्राईब करू शकेन. नाहीतर काय होतं, कधी कधी सबस्क्राईब करताना दिसत नाही
शोधावं लागतं, मग कुठलं काय चॅनल आहे ते कळत नाही. त्यामुळे मला माझ्या कोकणची माणसं या चॅनलवर जाऊन ना मला एक कमेंट करा, मग मी तुम्हाला सगळं म्हणजे सबस्क्राईब करू शकेन. रोहन स्पीक, कुठून आहात तुम्ही? मी कोकणातून आहे. कोकणातून आहे. काय बनवत आहात? ओके, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बॅक कॅमेऱ्यातून दाखवते सर्वांना. हे बघा, मी राजमा चावलसाठी मी ही ग्रेव्ही बनवते. तर राजमा चावलसाठी मी ग्रेव्ही बनवली आहे. ती चांगली स्मॅश होणं आधी महत्त्वाचं आहे, त्यासाठी टाईम लागतो थोडा. आता याच्यात फक्त गरम मसाला थोडासा घालायचा राहिला आहे, तो आपण आता घालायचा आहे. थोडंसं मी परत पाणी घालते. राजमा आपल्या महाराष्ट्रात एवढा राजमा खात नाही आपण, पण या अदर ह्याच्यामध्ये खातात, की जसं जम्मू म्हणू नका किंवा पंजाब या साईडला नक्की हा राजमा चावल खातात आवडीने. मी अजून नाही खाल्लेला तो. माझ्या दिल्लीला मी आता येताना, गावावरून येताना दिल्लीला थांबलेली माझ्या मैत्रिणीकडे, तर तिने बनवलेला माझ्या मुलांना पण खूप आवडला आणि मलाही खूप आवडला. त्यामुळे मी राजमा चावल बनवते. बघू कसा होतोय तो. साई किचन ब्लॉग, तुमची रेसिपीसुद्धा झणझणीत होणार. सातारी मसाला आणि सातारी माणसं आले आहेत लाईव्हला. ओके, हो. सातारी माणसांचं बापरे, मला ते चिकन खूप आवडतं त्यांच्या हातचं. माझी एक मैत्रीण होती साताऱ्याची, माझ्या समोर राहायची, तर तिने मला तिच्या हातचा मला रस्सा खूप आवडायचा. एवढा झणझणीत असायचा, पातळ असायचा पण एवढा झणझणीत असायचा, भरपूर आवडायचा मला तिच्या हातचा. श्वेता, ती पण आता लाईव्ह होती, मला तिच्या हातचा रस्सा खूप आवडायचा. तर मला तसं बनवता येत नाही, पण तिने बनवलं की मला ती नक्की द्यायची. आणि आम्ही कोकणातल्या, त्यामुळे आमच्याकडे रस्सा असा खोबऱ्याचा असतो, ओलं खोबरं घालून वगैरे. पण कधी कधी खोबऱ्याचा पण कंटाळा येतो, असं कांदा टोमॅटोचं कधी कधी खावंसं वाटतंय. त्यामुळे अजून फिजिकलवाला सातारा संदीप सर, ऑल द बेस्ट युअर ताई. तुम्ही मला बेस्ट विशेस दिल्याबद्दल खूप खूप थँक्यू. तरी बघा, आता आपण ह्याच्यात गरम मसाला घालणार आहोत. थोडासा गरम मसाला घालायचा. तर हे बघा, कुकरमध्ये हे राजमा उकडून घेतलेले, पाहू शकता छान उकडले तसे. हे कच्चे राहता गमा नाही. जर कच्चे राहिले तर चांगले बनत नाही आणि खाताना वैताग येतो, उग्रच लागतात. त्यामुळे चांगले जर उकडले तरच हे चांगले लागतात. त्यामुळे तुम्ही जर बनवत असाल ना तर चांगले उकडून घ्या. ओके, तर आता मी तुम्हाला दाखवते. आता ह्याच्यात हे राजमा घालायचे.
आता आपण याच्यात थोडं पाणी घालू, म्हणजे आपल्याला क्वांटिटी कशी पाहिजे तशी. हे राजमाचं जे पाणी राहिलेलं ना ते यात घालायचं. पाहू शकता तर राजमा आता चांगला सेट होणार आहे. याला चांगली उकळी द्यायची आहे. सर्वजण कुठे गायब झाले, काय बोलतच नाही आहेत, कोणी बोर झालात काय सर्वजण? कोणीच मेसेज करत नाही, रिप्लाय देत नाहीये. तर आता आपण कोथिंबीर कापून घेणार आहोत गार्निशिंगसाठी. हॅलो सुनीता ताई, कुठे गेलात? साई किचन ब्लॉग, कुठे गेलात तुम्ही सर्वजण? पूर्ण रेसिपी न पाहता जाणार? ओ नो, सॅड. तर बघा, पहा. हॅलो हॅलो, कुणीच रिप्लाय देत नाहीये. राजमा शिजतोय. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 लाईक करा. लाईव्हला लाईक करा तुम्ही. आणि साई किचन ब्लॉग तुम्ही प्लीज माझ्या कमेंट बॉक्सला जाऊन एक कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला सबस्क्राईब करू शकते. कारण आपल्या मराठी माणसांना किंवा अदर कुठलेही असू दे, त्यांना पण गरज आहे की आपण एकमेकांना सपोर्ट करायची. जोपर्यंत आपण सपोर्ट करत नाही तोपर्यंत म्हणणार की अरे मी का करू त्याची चॅनलला सपोर्ट. अरे असं नाही, कारण आपण सगळ्यांना सपोर्ट करायचा. जर आपण एखाद्याला सपोर्ट करत असू तर देव आपल्याला पण सपोर्ट करायला कुणाला नाही कुणाला पाठवणार. त्यामुळे प्लीज प्लीज सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. कारण आज तुम्ही कोणाला सपोर्ट केला तर उद्या तुम्हालाही कुणीतरी सपोर्ट नक्कीच करेल. ही माझी एक आस्था आहे की बाबा नाही असं असतं. काही मेसेज येत नाही कोणाचे. श्रुती गावडे ताई, कुठे गेलात तुम्ही? रिप्लायच देत नाही आहात. इथं गरमी आहे भरपूर. कोकणात धोधो पाऊस असतो, पण इथं जम्मूमध्ये सध्या गरमी आहे आणि तोच फॅन चालू आहे तरी पण काही फरक पडत नाही आहे. एवढी गरमी आहे, वैताग येतो गरमीचा. आणि आता थोड्यात म्हणजे एका महिन्यानी थंडी सुरू होईल इथं जम्मूमध्ये. त्यामुळे म्हणजे जेवढी इथं आपल्या गावी कोकणात किंवा मुंबई या ठिकाणी जेवढी महाराष्ट्रामध्ये म्हणायला गेलं तर जेवढी थंडी नसते त्यापेक्षा दुपटीने इथं जम्मू काश्मीरला थंडी असते.
तर राजमा चावल आता आपला उकळी येते राजमा चावलला, हे पाहू शकता. थँक्यू कोणीतरी लाईक केलं माझ्या चॅनलला, त्याला थँक्यू, धन्यवाद. बाकी तुमचं सर्वांचं जेवण झालं, जेवला? आज आपण राजमा चावल बनवत आहोत. बनवले ऑलमोस्ट फिनिश. आणि तुम्ही पण बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीत, जास्त काही लागत नाही. मी तर 2 कांदे, 2 टोमॅटो आणि थोडंसं लसूण ठेचून घेतला आणि तो सर्व कांदा लसूण भाजल्यानंतर थोडासा हिंग आणि लसूण टाकायची. त्यानंतर कांदा भाजायचा. कांदा चांगला भाजायला पाहिजे, ब्राऊन व्हायला पाहिजे. त्यानंतर त्यात थोडंसं टोमॅटो टाकायचं, 2 टोमॅटो, आणि चांगले ते एकजीव होण्यासाठी थोडंसं मीठही टाकायचं. शिंतडे उठत आहेत माझ्यावर. तर अशा प्रकारे हा राजमा बनतो. गरम भरपूर होतंय, नाही सांगू शकत नाही, तोपर्यंत भयंकर गरमी आहे. तर बघा, आता राजमा तयार झाला. राजमा खायला नक्की या. एकदम असा सोप्या पद्धतीने, जास्त झंझट नाही कोणत्या गोष्टीची, असा बनवला आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते. आता मी गॅस बंद करते आणि याच्यावर भरपूरशी कोथिंबीर टाकते. तर हे बघा, मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. बघा, राजमा चावल असा बनला आहे. पाहू शकतो. एकदा तुम्हाला दाखवते. राजमा चावल कसे बनले, ग्रेव्ही बनली आहे. आता हा थंड झाल्यावर ना, हा अजून जरा जाड होईल. तर पहा आणि मला सांगा ही हा लाईव्हमध्ये राजमा चावल रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर मी नेक्स्ट रेसिपी तुमच्यासोबत नक्की लाईव्ह करेन. एखादी मी बनवणार असेल ना तेव्हा. तर चला भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. आणि इथं लाईव्ह आलात, माझ्याशी बोललात, त्याबद्दल सर्वांना थँक्यू सो मच. बाय बाय बाय, थँक्यू. आणि कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला ज्यांनी लाईव्ह आहात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.